आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. मुंबई गोवा महामार्गावरील कासार्डे ब्रिजचा स्लॅब कोसळत असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. पाहूयात. काय हायवेवाल्यांचं दुर्लक्ष आहे. हायवेवाल्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला पण ते येऊन गेले. आमदार प्रमोद जडरांनी संपर्क साधून यांच्या निदर्शनास आणून दिलं होतं. आता हे काम सगळं बोगस आहे, त्याच्यामुळे असे प्रकार उद्भवत आहेत. जीवितहानी होऊ शकते. बघतोय तर मुख्य जो महामार्गाचा जो ब्रिज आहे तो कोसळतो. एकंदरीत खूप दुर्दैवी घटना आहे. जीवितहानीच होऊ शकते, याच्यात जीवितहानी होऊ शकते. हे सगळं ह्याला जबाबदार इथले अभियंता आहेत, ते आहेत स्वतः.